नमस्कार मंडळी, नंदाच्या किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला गोपालकाला करून दाखवणार आहे। गोपालकाल्याला लागणारे साहित्य: 3 वाटी पोहे, 1 वाटी दही, अर्धी वाटी चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फोडणीसाठी मोहरी, मिरची, गोडलिंब, हिंग, हळद, फोडणीसाठी तेल, चवीनुसार मीठ, लोणचं कैरीचं किंवा लिंबाचं, हिरवी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण काला करायला सुरुवात करूया। प्रथम एका मोठ्या भांड्यात पोहे घेतले, चण्याची डाळ टाकली, भिजवली, दही, लोणचं, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर असल्यास या ज्वारीच्या लाह्या सुद्धा टाकतात। आता आपण हे सर्व हलक्या हाताने कालवून घेतो। पोहे कोरडे वाटत असतील की थोडा पाण्याचा शिपका द्यावा। आता काल्याला वरून फोडणी देऊ। कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकते, मोहरी तडतडल्यावर त्यात हिंग टाका, हिरवी मिरची, गोडलिंब, थोडी हळद, आता आपली फोडणी तयार झाली आहे, ती आपण काल्यात टाकू। आणि सर्व मिक्सचर हलक्या हाताने कालवून घेऊ। वरून थोडा कोथिंबीर घालू। असा हा पौष्टिक आणि चविष्ट गोपालकाला तयार आहे।